नमस्कार मित्रांनो, स्टॉक मराठी विथ स्वप्नील या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शेअर बाजाराची माहिती मराठी भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न आम्ही या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण झिरोधा या ॲपच्या माध्यमातून शेअर्सची विक्री आणि खरेदी कशी करायची हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूयात. तर आता आपण मोबाईलच्या स्क्रीनवर आलो आहोत. तर मित्रांनो, झिरोधा या कंपनीचं काईट नावाचं ॲप्लिकेशन आहे. तर ते सुरुवातीला ओपन करा. ते ओपन केल्यानंतर तुम्हाला हे असा मार्केट वॉच नावाची स्क्रीन दिसेल. तर त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे शेअर्स दिसतील. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला वाटतील ते शेअर्स तुम्ही ॲड करू शकता. तर मित्रांनो, मी याच्यामध्ये इंडिया बुल्सचा शेअर ॲड करत आहे. एकच मिनटं. तर मित्रांनो, 2 नंबरला इंडिया बुल्स हाऊसिंग फायनान्सचा शेअर इथं दिसला आहे. तर आपल्याला हा शेअर ॲड करण्यासाठी प्लस या चिन्हावर क्लिक करायचं आहे. तर तो शेअर ॲड होतो. तर मित्रांनो, आता आपल्याला हा शेअर खरेदी करायचा आहे. तर यामध्ये बाय या बटनावर क्लिक करायचं. बाय या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही अशी विंडो ओपन होईल. तर यामध्ये सर्वात पहिलं क्वांटिटी म्हणजे तुम्हाला किती शेअर्स घ्यायचे आहे ते इथे टाकायचे. त्यानंतर प्राईज म्हणजे तुम्ही कोणत्या प्राईजला हा शेअर खरेदी करणार आहात. आता या शेअरची प्राईज 127 रुपये चालू आहे. आता यानंतरचं ऑप्शन म्हणजे प्रोडक्टमध्ये 2 ऑप्शन आहेत, CNC आणि MIS. CNC म्हणजे कॅश अँड कॅरी. हे डिलिव्हरीसाठी जेव्हा तुम्ही लॉंग टर्मसाठी शेअर घेता तर ते CNC म्हणून शेअर घेता तुम्ही त्यामधनं. आणि दुसरं म्हणजे MIS, हे इंट्राडेसाठी वापरतात. तर आपण CNC म्हणजे कॅश अँड कॅरीसाठी डिलिव्हरीसाठी हा शेअर घेणार आहोत. यानंतरचा ऑप्शन आहे ऑर्डरमध्ये तुम्हाला 4 प्रकार दिले आहेत. यामध्ये पहिला टाईप आहे मार्केट ऑर्डर, दुसरा लिमिट ऑर्डर, तिसरा स्टॉप लॉस ऑर्डर आणि चौथा स्टॉप लॉस मार्केट ऑर्डर. मार्केट ऑर्डर म्हणजे सध्या आहे त्या रेटला हा शेअर बाय होणार. दुसरी ऑर्डर म्हणजे लिमिट ऑर्डर. यामध्ये तुम्ही प्राईस चेंज करू शकता त्या शेअरची. स्टॉप लॉस म्हणजे तुम्ही तिथं स्टॉप लॉस लावू शकता. आणि स्टॉप लॉस मार्केट म्हणजे स्टॉप लॉस मार्केटला लावू शकता. तर मित्रांनो, आता मार्केट ऑर्डरमधून आपण हा शेअर खरेदी करणार आहे. त्यानंतरचा दुसरा ऑप्शन म्हणजे व्हरायटी. यामध्ये रेग्युलर, ब्रॅकेट ऑर्डर, कवर ऑर्डर आणि AMO. रेग्युलर म्हणजे नॉर्मल ऑर्डर असते. ब्रॅकेट ऑर्डरमध्ये तुम्हाला स्टॉप लॉस, टार्गेट आणि ट्रेलिंग स्टॉप लॉस यांच्या व्हॅल्यू टाकायला लागतात. कवर ऑर्डरमध्ये तुम्हाला स्टॉप लॉसची व्हॅल्यू टाकायला लागते. आणि AMO म्हणजे आफ्टर मार्केट ऑर्डर. तर मित्रांनो, आता आपण रेग्युलरवर घेतलं आहे. त्याच्यानंतरचं ऑप्शन म्हणजे व्हॅलिडिटीमध्ये म्हणजे आपण आता शेअरचं बाय केल्यानंतर तर ती शेअर्स डे आणि IOC. डे म्हणजे दिवसभर ऑर्डर चालणार आणि दुसरं म्हणजे IOC म्हणजे इमिजिएट ऑर कॅन्सल. तर तुम्ही जर डे केलं तर ती दिवसभर चालणार आणि जर IOCवर क्लिक केलं तर ती लगेच एक्झिक्यूट होणार. तर आता आपण बायवर क्लिक केलं. आपण इथं प्राईस टाकली नाही त्याच्यामुळे ते दाखवत नाही आहे. मार्केट प्राईस टाकू आणि एक क्वांटिटी आपण बाय करू. तर हा असा शेअर आपला बाय केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही शेअर बाय आणि सेल करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या स्टॉक्स मराठी विथ स्वप्नील या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.